नमस्कार, पारवे ताई रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत। आज मी दुधातील मोकळं बेसन पीठ बनवणार आहे। तर त्यासाठी मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे। कोथिंबीर, कढीपत्ता, तेल थोडंसं जास्त लागणार आहे पिठलं बनवण्यासाठी। मीठ, लाल तिखट, हळद आणि शेंगदाणे घेतलेले थोडेसे भाजून, मोहरी, जिरं, लसण आणि हिंग। जर लसण कांदा तुम्ही खात नसाल तर तुम्ही इथे लसण नाही वापरला तरी चालते। अतिशय खूप म्हणजे एकदम झटपट होणारी रेसिपी आहे। तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा आणि चॅनलला माझे जर सुरुवातीला तुम्ही जर नवीन व्हिडिओ पाहत असलात तर माझ्या चॅनलला सबस्क्राइब करा। तेल गरम होते तोपर्यंत आपण हे दूध आणि पीठ मिक्स करून घेऊ। तर या ठिकाणी तुम्ही जर असं खाली बेसन पीठ मिक्स केलं ना, एक तर तुम्हाला जे भीती आहे मनामध्ये की दूध फुटेल का ते पण, आणि जे पिठलं आपण बनवणार आहे त्याच्या अशा गुटुळ्या पण होणार नाहीत। त्यामुळे अगोदर असंच हे खाली मिक्स करून घ्या। तर या ठिकाणी तेल पण गरम झालेलं आहे। आता तेलामध्ये मी सुरुवातीला मोहरी टाकणार आहे। मोहरी छान तडतडू द्यायची। आता यामध्ये थोडेसे जिरं, लसूण, हिंग, कढीपत्ता, आता यामध्येच थोडेसे हळद आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता। या ठिकाणी मी 2 चमचे वापरलेला आहे। मस्त मिक्स झालेले खमंग फोडणी। आता मग हे बेसन पीठ दुधामध्ये मिक्स केलेलं हे यामध्ये टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं। अतिशय सुंदर असं पिठलं झालेलं आहे आणि मोकळं पण झालेलं आहे। 1 वाटी दुधामध्ये 1 वाटी बेसन पीठ हे प्रमाण बरोबर आहे। असंच प्रमाण घेऊन तुम्ही हे पिठलं बनवा। आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीशी चिमूटभर साखर वापरणार आहे। कोथिंबीर आणि आपण हे जे भाजून घेतलेले शेंगदाणे हे पिठल्यासोबत म्हणजे खूप छान लागतात, दाताखाली आले ना, त्यामुळे हे नक्की वापरा यामध्ये। तयार झालेलंच आहे। हे दुधामध्ये खूप लवकर होते, तरी पण मी 1 मिनिट अशी वाफ देऊन घेणार आहे कमी गॅसवर। तर या ठिकाणी 1 मिनिट वाफ देऊन घेतलेली आहे मी। मस्त मोकळं पिठलं झालेलं आहे तयार। आता खाली उतरून घेणार आहे। तर अशा प्रकारे हे पिठलं तयार झालेलं आहे। तुम्ही हे प्रवासामध्ये नक्की करून बघा एकदा, नक्की आवडेल तुम्हाला। हे दशमीसोबत तर खूप छान पिठलं लागते। तर माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा। चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा।